مرداباد مہاراشٹر سرکار مرداباد زندہ پڑن بھی ہوش میں آؤ ہوش میں آؤ ہوش میں آؤ چلو ریڈی ہو انا سوکے یا ہوکے کیا کرو للی جی آ رہے ہیں کیا منڈی ज्या पद्धतीने महाराष्ट्र मध्ये एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारने वातावरण निर्मितीचं काम केलेलं आहे की कोणी स्वतःचा आवाज उचलला राज्य सरकारच्या चुकीच्या धोरणावर बोललं की त्याचा गळा दाबून टाकायचा त्याला जेल मध्ये टाकायचं एवढंच काय तर राज्याचं सर्वोच्च सभागृह असलेलं विधिमंडळामध्ये जर आमचे लोकप्रतिनिधी आमच्या राज्याच्या काही हिताचं बोलत असतील तर त्यांना थेटपणे निलंबित करायचं आणि आदरणीय जयंत पाटील साहेबांसारखा एक व्यक्तिमत्व ज्याने मागच्या 6-7 टर्म्स म्हणजे अंदाजे 30-35 वर्ष या राज्याच्या राजकारणामध्ये दिले अतिशय सुसंस्कृतपणे दिले अशा माणसाला बोलण्याची मुभा द्यायची नाही आणि जर त्यांनी ती मुभा मागितली की एखाद्या विषयावर तुम्ही शिवसेना जी शिंदे साहेबांची आहे आणि बीजेपी या दोन पक्षाचे 14 लोकांना बोलायची संधी देता मात्र विरोधी पक्ष असलेला फक्त अजितदादांना एकट्यालाच बोलायची संधी देता 14 विरुद्ध 1 असं का करताय तुम्ही अशीच फक्त त्यांनी बोललं म्हणून त्यांना थेट 8 दिवसासाठी म्हणजे येणाऱ्या काळासाठी या हिवाळी अधिवेशनामधून निलंबित करण्याचं काम केलं हे निश्चितपणे संविधानाची कुठेतरी पायमल्ली होते लोकांचा गळा दाबायचं काम चाललेलं आहे आवाज आमचा बंद करायचं काम चाललेलं आहे विरोधी पक्षाचं आणि जर आम्हाला सभागृहामध्ये देखील बोलू देण्याचा तुम्ही आमचा आम्हाला संधी देणार नसाल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने निर्णय घेतला की आमचा आवाज जर सभागृहात चालणार नसेल तर तो रस्त्यावर उतरून चालू आम्ही चालू आणि म्हणून आज आम्ही रस्त्यावरती उतरून इथे आंदोलन करण्याचं काम केलेलं आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मुंबईतल्या 6 लोकसभा आणि 36 विधानसभामध्ये ठिकठिकाणी छोटे छोटे आंदोलन सगळीकडे चालू आहेत आंदोलन करणं हा महत्त्वाचा यासाठी विषय आहे की सर्वोच्च सभागृह या राज्याचं विधानमंडळ आहे तिथे जावे आमचे प्रश्न सुटावे हे आमची कुठेतरी मानसिकता असते इच्छा असते अपेक्षा असते परंतु ते जर आमचं तिथे प्रश्न सुटणार नसतील तर निर्णय घेतलेल्याने पूर्ण महाराष्ट्रातल्या 288 मतदारसंघामध्ये आम्ही आंदोलन चालू केलेलं आहे आम्ही चालू आणि म्हणून आज आम्ही रस्त्यावरती उतरून इथे आंदोलन करण्याचं काम केलेलं आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मुंबईतल्या 6 लोकसभा आणि 36 विधानसभामध्ये ठिकठिकाणी छोटे छोटे आंदोलन सगळीकडे चालू आहेत आंदोलन करणं हा महत्त्वाचा यासाठी विषय आहे की सर्वोच्च सभागृह या राज्याचं विधानमंडळ आहे तिथे जावे आमचे प्रश्न सुटावे हे आमची कुठेतरी मानसिकता असते इच्छा असते अपेक्षा असते परंतु ते जर आमचं तिथे प्रश्न सुटणार नसतील तर निर्णय घेतलेल्याने पूर्ण महाराष्ट्रातल्या 288 मतदारसंघामध्ये आम्ही आंदोलन चालू केलेलं आहे या निर्णयाच्या विरोधात कोर्टामध्ये वगैरे जाण्याचा विचार आहे निश्चित पक्षाच्या आज नेते काही बैठक घेणार आहेत आदरणीय अजितदादा असतील जयंत पाटील साहेब असतील सर्वच पक्षाचे नेते कार्यकर्ते जे विधिमंडळाचे सदस्य आहेत त्यांचं एक बैठक होणार आहे आणि त्यामध्ये जर निर्णय झाला की कोर्टामध्ये याविषयी धाव घ्यायची तर निश्चित ते कायदेशीर मार्ग तो अवलंबला जाईल परंतु सध्याची परिस्थिती समजून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे की कुठलीही जर चर्चा करायची असेल तर सर्वोच्च सभागृहामध्ये होत असते ती लोकसभेमध्ये होत असते विधानसभेमध्ये होत असते पण तिथे जर आमचा आवाज दाबला जात असेल तर रस्त्यावरती उतरून आवाज उचलण्याशिवाय आमच्याकडे पर्याय नाही म्हणून आजचे हे आंदोलन आम्ही करत आहोत जयंत पाटील साहेब आगे बढो हम तुम्हारे साथ हैं पाटील साहेब आगे बढो हम तुम्हारे साथ हैं जयंत पाटील साहेब संघर्ष करो हम तुम्हारे साथ हैं भारत के बुलंदवा मुर्दाबाद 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 मुर्दाबाद
लड़ाई नहीं चलेगी, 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 मुर्दाबाद, मुर्दाबाद, संघवाद, मुर्दाबाद, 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 संघवाद पर हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, संघवाद पर हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, संघवाद पर हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हिंदुस्तानी पर हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हिंदुस्तानी मुर्दाबाद, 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 पटी संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं, पटी संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं, राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी का विजय, राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी का विजय।